नमस्कार विद्यार्थ्यांनो आजचा आपला विषय आहे मराठी मराठी विषयात आज आपण कविता शिकणार आहोत आणि ही कविता आहे कविता क्रमांक एकवीस कोको कोंबडा को कोको म्हणजे कोंबडा जो ओरडतो तो आवाज को को कोंबडा मुलांनो या कवितेमध्ये आपण चार पक्षांविषयी शिकणार आहोत सर्वप्रथम आपण कविता म्हणजे कवितेचं वर्णन कवितेमध्ये काय दिलेले आहे ते पाहूया त्यानंतर कविता तालात कशी म्हणायची ते शिकूया आपल्याला पहिले चित्र दिसत आहे कोंबडा हा कोंबडा कोणत्या रंगाचा आहे कोंबड्याचा रंग पांढरा आणि तांबडा तांबडा म्हणजे थोडा लालसर आहे कोंबडा कोठे बसला आहे बघा कोंबडा घराच्या छपरावर म्हणजे रूफवर जाऊन बसला आहे आणि तो ओरडतो आहे को को कोंबडा पुढील चित्रात आपल्याला चिमणी दिसत आहे चिमणी काय खाते सांगा चिमणी दाणे खाते पाणी पिते आणि तिच्या कंठात काय आहे मणी आहे म्हणजे तिचा आवाज चिव चिव असा सुंदर असतो त्याचप्रमाणे ती नेहमी आपल्याला गाणी म्हणते आहे असे वाटते चिवताई घरट्यात राहते तिला चिवताई किंवा चिवताई राणी असे म्हणतात पुढील चित्रात कावळा दिसत आहे कावळा कोणत्या रंगाचा आहे थोडा काळा आणि थोडा सावळा आहे कावळा कसा ओरडतो काव काव तो म्हणतो मी कसा आहे भोळा आहे मी एकदम साधा सरळ आहे पण त्याचे लक्ष खाऊवर असते आणि मुलांनो तो पटकन आपली नजर चुकवून कोणताही खाऊ उचलून घेऊन जातो त्याचा आवाज कसा असतो काव काव शेवटच्या चित्रात तुम्हाला बरोबर पॅरेट दिसत आहे पॅरेट म्हणजे पोपट पोपट मिठू मिठू असा बोलतो आणि सतत वटवट करत असतो म्हणजे बडबड करत असतो तो हिरवा असतो आणि पानामध्ये लपतो मुलांना त्याचे त्याला कैरी खायला खूप आवडते त्याची चोच बघा कशी आहे लाल रंगाची आहे तो पेरू खातो कैरी खातो मिरची खातो कसा बोलतो पोपट मिठू मिठू आणि जर तुम्ही त्याला शिकवले तर तो माणसाप्रमाणे व्यक्तीचे नाव सुद्धा घेतो चला तर मग मुलांनो आता को को कोंबडा ही कविता आपण तालात म्हणायला शिकूया को को कोंबडा आणि तांबडा को को कोंबडा पांढरा आणि तांबडा छपरावर जाऊन पायी झाला लंगडा कोक कोक कोंबडा को को कोंबडा चिव चिव चिमणी खाते दाणे पिते पाणी कंठात मणी चोचित गाणी घरटत झुलते चिव राणी चिव चिव चिमणी चिव चिव चिमणी काव काव कावळा काळा आणि सावळा म्हणतो मी भोळा पण खाऊ डोळा काव काव कावळा काव काव कावळा मिठू मिठू पोपट करतो वटवट पानात लपतो कैरी खातो मिठू मिठू बोलतो मिठू मिठू बोलतो विद्यार्थ्यांना कळलं आहे तुम्हाला ही कविता कशा प्रकारे तुम्हाला तालात म्हणायची आहे पुन्हा एकदा बघा पुन्हा एकदा तुम्हाला माझ्यासोबत म्हणायचे आहे कोक कोक कोंबडा पांढरा आणि तांबडा छपरावर जाऊन पाय झाला लंगडा कोक कोक कोंबडा कोक कोक कोंबडा चिव चिव चिमणी खाते दाणे पीते पाणी कंठात मणी चोचीत गाणी घरट्यात झुलते राणी चिव चिव चिमणी चिव चिव चिमणी काव काव कावळा काळा आणि सावळा म्हणतो मी भोळा पण खाऊवर डोळा काव काव कावळा काव काव कावळा मिठ्ठू मिठ्ठू पोपट करतो वटवट पानात लपतो कैरी खातो मिठ्ठू मिठ्ठू बोलतो मिठ्ठू मिठू बोलतो चला तर मग विद्यार्थ्यांनो ही कविता काय करणार आहात ताला सुरात तुम्हाला म्हणायची आहे